चक्रीवादळ आणि पावसाळी हवामानामुळे मासेमारी बंद असल्याने मच्छीमार बांधवांना व्यवसाय करता आला नाही। परंतु मच्छीमार बांधवांनी कोणती चिंता न करता मत्स्य व्यवसायाला मिळालेल्या कृषीच्या दर्जाने येत्या अधिवेशनात मच्छीमार बांधवांसाठी नुकसान भरपाईचे पॅकेज जाहीर करू असं आश्वासन पालकमंत्री नितेश राणेंनी दिले। तरी आज दुपारी माझे मत्स्य व्यवसायाचे जे सचिव आहेत खात्याचे प्लस आमचे मत्स्य कमिशनर जे आहेत फिशरीज कमिशनर आहेत तावडे आणि त्यांच्या अंतर्गत असलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक आजच दुपारी घेऊन आलोय। आणि मग मी त्यांना असा अभ्यास करायला सांगितलंय की अगर आपण आपल्या राज्यामध्ये आपण मासेमारीला कृषीचा अगर दर्जा दिला असेल आणि आपण आता मासेमारीला शेतकऱ्यांबरोबर अगर तुलना करतोय, मच्छीमारांना अगर शेतकऱ्यांबरोबर तुलना करतोय, त्या चौकटीमध्ये अगर तुम्हाला आम्ही बघतोय, मग ज्या जी मदत शासन म्हणून आपण शेतकऱ्यांना देतो, मग अवकाळी पाऊस असेल किंवा पूर परिस्थिती असेल, नुकसान भरपाई असेल, काही असो, सगळ्या बाबतीमध्ये आपण शेतकऱ्यांना सगळ्या परिस्थितीमध्ये आपण शासनमधून मदत करतो। असं कुठलीच परिस्थिती नाही आपण त्या पद्धतीने मदत त्यांना करतो। मग आता अगर मच्छीमारांना अगर आपण शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून पाहत असाल तर तुम्ही असा एक रिपोर्ट तयार करा की अगर अवकाळी पाऊस आणि अशा पद्धतीच्या समुद्रामध्ये अगर परिस्थिती आली आणि आम्हाला आमची मच्छीमारी करायचे काळात अगर मच्छीमारी करायला जमलं नाही किंवा निसर्गाने आम्हाला त्या पद्धतीची परिस्थिती निर्माण केली नाही तर जशी नुकसान भरपाई आपण शेतकऱ्यांना देतो तीच नुकसान भरपाई आपण मच्छीमारांना कशी देऊ शकतो आपण रिपोर्ट तयार करायला सांगितलं आहे। जे काय तुम्हाला सवलत तिथे भेटणार आहे ते आतापर्यंत शेतकऱ्यांना तुम्हाला ते काही सवलती भेटायची, या सगळ्या गोष्टी मी का प्रयत्न करतोय कारण का मला माहिती आहे नुसतं भाषण देऊन नुसतं काय उगाच हवेत बोलून उपयोग नाही। खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रमाणे तुम्हाला मोठं करायचं असेल तुम्हाला त्या पद्धतीच्या सवलती पण मला द्यायला लागतात, त्या पद्धतीचा आधार पण मला द्यायला लागेल आणि म्हणून त्या पद्धतीचे सगळे निर्णय मी घेत पुढे चाललेलो आहे। म्हणून तुम्ही एक बाबतीमध्ये निश्चिंत राहा। आज जसा आपण कृषीचा दर्जा देऊन दाखवला, मी सरकारच्या पहिल्या 100 दिवसामध्ये मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे गेलो, त्यांच्या म्हणजे चीफ सेक्रेटरीकडे गेलो, मी वैयक्तिक कधी कॅबिनेट मंत्री चीफ सेक्रेटरीकडे जाऊन कुठलाही जास्त विषय समजवायला बघत नाही, पण मला माहिती होतं की मला हा विषय पास करून कॅबिनेटमध्ये घ्यायचा आहे। मी स्वतः माझ्या सगळ्या 8-9 अधिकाऱ्यांना त्यांच्याकडे घेऊन गेलो आणि त्यांना सांगितलं की साहेब ह्या गोष्टी झाल्या पाहिजे, मला कुठल्याही पद्धतीने हा निर्णय तुम्ही करा आणि त्या पद्धतीने मी तो निर्णय करून घेतलेला। हे तुम्हाला का सांगतोय जेणेकरून तुम्हाला कळलं पाहिजे की तुमच्या माणसाचं कॅबिनेटमध्ये वजन किती आहे हे सांगण्याचा मी प्रयत्न करतो। म्हणून आज त्या गोष्टी तुम्हाला मी सांगून जाईल की आपल्याला नुकसान भरपाई पाहिजे कारण तुमचा अधिकार आहे। हीच वेळ आहे आमच्या खिशामध्ये घरामध्ये काहीतरी आम्ही घेऊन जाऊ शकतो, हीच तो सीझनचा वेळ असतो। त्याच्यानंतर कधी व्हायचं सीझन आम्हाला दर आठवड्यामध्ये समुद्राची परिस्थिती बदलते, बाजारपेठाची परिस्थिती बदलते। आता अगर आम्हाला समुद्रामध्ये जायला मिळणार नाही तर आम्ही जायचं कधी आणि तेव्हा अगर निसर्गामुळे अगर आम्हाला संधी भेटत नसेल तर सरकार ही व्यवस्था ही तुमच्यासाठी निश्चित पद्धतीने उभी राहील हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देऊन टाकतो। व्यवस्थित पद्धतीने आपण अभ्यास करू बाबा कसा नुकसान भरपाई दिली पाहिजे, कोणाला कुठल्या निकषामध्ये बसवायचं, त्याला सरसकट द्यायची असेल ती कशी द्यायची हे सगळ्याचा अभ्यास करू। डिसेंबरचं अधिवेशन येत आहे बघा, 3 डिसेंबरला 4 डिसेंबरला निवडणुका नगरपालिकेच्या संपतील, 8 डिसेंबरला आमचं नागपूरला अधिवेशन, तेव्हा मुख्यमंत्री साहेबांशी बोलून तेव्हा नुकसान भरपाईचा प्रस्ताव कसा आणता येईल यावर तुमचा माणूस काम करेल याच्यामध्ये तुम्ही निश्चिंत राहा। याच्यावर आपण मार्ग काढायचा म्हणजे 100% काढायचा, त्याच्यामध्ये काही दोन परिणाम। मी तुमच्या बाजूच आहे आणि तुमची भावना ही माझी भावना करून मी सरकारकडून करून घेणार आहे या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।